1 ऑगस्ट 2022 या दिवशी शिक्षण मंडळाला साने शिक्षण मंडळाच्या पहिल्या शाळेला टिळक हाय स्कूलला 101 वर्ष पूर्ण होत आहेत। शताब्दी हा कोणत्याही संस्थेच्या शाळेच्या आयुष्यातला फार मोठा महत्त्वाचा मैलाचा दगड असतो, महत्त्वाचा टप्पा असतो आणि तो असा आनंदामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्याचा मानस हा आम्हा सर्वांचा म्हणजे शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा संस्थाचालकांचा मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह होता। पण दुर्दैवानं कोविड-19 पार्श्वभूमीवरती काहीच आपल्याला करता नाही आलं, काही उत्सवी स्वरूपाचे कार्यक्रम नाही करता आले। तर आता 101 वर्ष उंबरल्याची येऊन ठेपलं आहे, कारण सगळ्यांचा उत्साह आता द्विगुणित झालेला आहे। या निमित्तानं आम्ही या वर्षामध्ये शिक्षण मंडळाची शताब्दी मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहानं साजरी करायची ठरवले। त्याची सुरुवात 1 ऑगस्ट म्हणजे संस्था स्थापना दिवस, जो स्वर्गीय लोकमान्य टिळकांचा पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यानिमित्तानं आपण संस्था स्थापना दिवस साजरा करत असतो। तर त्या दिवशी आमच्या 5 महत्त्वाच्या शाळांमध्ये माजी विद्यार्थी मेळावे घेऊन हा उपक्रमाची शताब्दीची सुरुवात होणार आहे। त्यातला टिळक हायस्कूल, लाहोटी कन्या प्रशाला, आत्माराम विद्या मंदिर, SMS स्कूल आणि महिला महाविद्यालय या 5 शाळांमध्ये किमान 2-1 हजार विद्यार्थी या मेळाव्यानिमित्त एकत्र येतील। आणि हा मेळावा म्हणजे शताब्दीची रंगीत तालीम म्हणूनच आम्ही त्याच्याकडे बघतो आहे की डिसेंबर महिन्यामध्ये 1 आठवडाभर संस्थेची शताब्दी मोठ्या उत्साहाने आणि लोकांना त्यातून काही साध्य होईल, लोकांना काही नवीन त्यातून मिळेल अशा स्वरूपाची साजरी करावी। काही परिसंवाद त्या शैक्षणिक क्षेत्रातले असावेत, काही लोकांना माजी विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये काही स्वरूपामध्ये कॉन्ट्रीब्युशन असावं अशी एक शताब्दी 1 आठवडाभर आपण साजरी करणार आहोत। त्याची सुरुवात या 1 ऑगस्टला होणार आहे। तर या शाळांमधल्या सर्व माजी विद्यार्थ्यांना मी या निमित्तानं आवाहन करतो की 1 ऑगस्टला आपल्या शाळेमध्ये दुपारी 11 वाजता माजी विद्यार्थी मेळावा होणार आहे। आनंदाची गोष्ट किंवा एक थोडीशी सगळ्यांच्या आवडीची गोष्ट म्हणजे आपले माजी शिक्षक जवळपास 40 ते 50 निवृत्त शिक्षक की जे आता 70-75-80 घरात आहेत आणि ज्यांची भेट घेण्यासाठी आपल्याला खरोखर हवं असतं की माझ्या शिक्षकांना मला भेटायचं आहे आणि इतक्या वर्षानंतर देखील माझे शिक्षक मला त्याच प्रेमाने त्याच वात्सल्याने आपण त्यांना भेटतो आहे, तर तो एक मोठा सुसंधी या निमित्तानं मिळणार आहे। तर माझ्या सर्व शाळा शिक्षण मंडळातल्या सर्व शाळांमधल्या या माजी विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की या माजी विद्यार्थी मेळाव्याला आपण जरूर उत्साहाने स्वतः यावं, आपल्या मित्रमंडळींना मैत्रिणींना आपल्या वर्गातल्या मुलांना ह्याची माहिती द्यावी आणि हा माजी विद्यार्थी मेळावा यशस्वी करावा असं 1 ऑगस्ट संस्था स्थापना दिनाच्या निमित्तानं मी सर्व शिक्षण मंडळाच्या माजी विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं आवाहन करतो।